Welcome to the new topic of physics, projectile motion. ओके, प्रोजेक्टाईल मोशन म्हणजे नक्की काय? तर पहिले आपण मोशन समजण्याचा प्रयत्न करू. सपोज हे जे सेलोटेप आहे याला आपण पहिले सेलोटेप नको म्हणायला, फिजिक्सच्या भाषेत आपण याला सध्या बॉडी किंवा ऑब्जेक्ट असं म्हणणार. तर हे ऑब्जेक्ट सपोज जर का असा ट्रॅव्हल करतोय सरळ किंवा असा ट्रॅव्हल करतोय तर याला आपण म्हणणार आहे लिनियर मोशन, म्हणजे एका लाईनीत तो ट्रॅव्हल करतोय. जर का तोच ऑब्जेक्ट किंवा तीच बॉडी जर का याप्रमाणे मोशन करायला लागली म्हणजेच सर्क्युलर मोशन, राऊंड फिरायला लागली तर दॅट विल बी नोन ॲज सर्क्युलर मोशन. त्याचप्रमाणे या ऑब्जेक्टला मी आता इकडनं फेकतो. ठीक आहे, लुक ॲट दिस अँगल, लुक ॲट द थिंग व्हॉट आय एम गोइंग टू शो यू. सी दिस. परत एकदा, सॉरी. तर हे जे मोशन आहे दिस वे, एखाद्या वस्तूला अचानकपणे एका अँगलला फेकल्यानंतर ती जशी ट्रॅव्हल करते त्याला आपण म्हणतो ॲज प्रोजेक्टाईल मोशन. लाईक दिस ट्रॅव्हलिंग, दिस इज नोन ॲज प्रोजेक्टाईल मोशन. अच्छा, प्रोजेक्टाईल मोशन आपण डेली लाईफमध्ये कुठे बघतो? ग्राउंडवर एखादा बॅट्समॅन सिक्स मारतो तर ते बॉल सरळ जातं आणि मग बाउंड्रीच्या पार पडतं. सो दिस इज द सिक्स. जर का एखाद्या फुटबॉलरने ग्राउंडवर किक मारली, अगेन द बॉल फ्लाईज अँड कम्स डाऊन. पण ह्याच्यापेक्षा एक जबरदस्त एक्झाम्पल जे तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये बघता, अँग्री बर्ड्स. असं करायचं सोडून द्यायचं, असं करायचं सोडून द्यायचं. मग तुम्ही काय करता, तुम्ही तुमचा नेम परफेक्ट करता. अरे इकडे हिट करायचंय, अरे पुढे हिट करायचंय, अरे खाली हिट करायचंय. सो तुम्ही त्याला किती मागे ओढता, कितीच्या अँगलला ओढता, हे सगळं ठरवतं की तुम्ही कुठल्या टार्गेटला जाऊन हिट करणार. सो युअर अँग्री बर्ड्स इज बेसिकली बेस्ड ऑन व्हॉट? प्रोजेक्टाईल मोशन. वॉरमध्ये सुद्धा आपण बघतो, जर का आपलं आणि कोणाचं युद्ध झालं, इफ यू सेंड इन अ मिसाईल, मिसाईल जाणार आणि तिथेच पडायला पाहिजे, ना पुढे ना मागे. हाईट पण सगळी क्लिअर करून ती जाऊन पडायला पाहिजे. तर या सगळ्यांसाठी आपल्याला काय लागतं? प्रोजेक्टाईल मोशन. सो मोठ्या गोष्टी आपण नंतर करू. फर्स्ट जस्ट लर्न द बेसिक्स ऑफ प्रोजेक्टाईल मोशन. द फर्स्ट बेसिक इज, तुम्ही ज्याला कुणाला फेकणार आहात, जनरली आपण त्याला ऑब्जेक्ट किंवा बॉडी म्हणतो, पण या चॅप्टरमध्ये आपण त्याला प्रोजेक्टाईल असं म्हणणार आहोत. सो दिस विल बी नोन ॲज अ प्रोजेक्टाईल. नेक्स्ट, याला फेकायचंय. सो डोंट से इट ॲज थ्रोईंग. थ्रो नाही करायचं, ठीक आहे ना? द प्रॉपर वर्ड इज टू प्रोजेक्ट. फेकणे म्हणजेच काय असणार? टू प्रोजेक्ट. मी या प्रोजेक्टाईलला काय करणार आहे? मी याला प्रोजेक्ट करणार आहे. मी याला फेकणार आहे म्हणजेच काय करणार? प्रोजेक्ट करणार आहे. अगेन द सेम थिंग. किती लांब फेकायचंय, किती हाईटला फेकायचंय? सो वी नीड अ फ्यू थिंग्स. फर्स्टली द बेसिक थिंग इज की तुम्ही असं कुठलाही अभ्यास करणार असाल, टू नो द डिस्टन्स, टू नो द हाईट, आपण हे सगळा अभ्यास कुठे करणार आहोत? कोऑर्डिनेट सिस्टमवर. कोऑर्डिनेट सिस्टम म्हणजे एक्स ॲक्सिस, वाय ॲक्सिस. एक्स ॲक्सिस इज हॉरिझॉन्टल अँड वाय ॲक्सिस इज व्हर्टिकल. मग आपण याला कसं फेकणार? आपण या प्रोजेक्टाईलला असं फेकणार. नाउ व्हॉट इज दिस? हॉरिझॉन्टल, व्हर्टिकल, आणि जर का मध्ये असेल त्याला आपण म्हणतोय इन्क्लाइंड. काय म्हणणार त्याला आपण? इन्क्लाइंड. आपण या प्रोजेक्टाईलला प्रोजेक्ट करणार आहोत इन्क्लाइंड वे मध्ये. बरोबर आहे? डायरेक्शन तर ठरली, मग स्पीड आणि अँगल. तुम्ही जे डायरेक्शन ठरवलेलं आहे त्याचा हा जो अँगल तयार होणार आहे एक्स ॲक्सिस बरोबर, याला आपण म्हणणार आहे अँगल ऑफ प्रोजेक्शन. नेक्स्ट, कितीच्या वेलॉसिटीने फेकायचंय? हळू फेकायचंय, जोरात फेकायचंय का अगदी जोरात फेकायचंय? सो दॅट इज नोन ॲज वेलॉसिटी ऑफ प्रोजेक्शन. चला फेकलं. कसं फेकलं? असं फेकलं. अच्छा, तो कुठे कुठे होता? फेकल्यानंतर तो इथे होता, इथे होता, इथे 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 इथे. आपल्याला नाही दिसत ना. सो व्हॉट वी डू इज वी स्टडी स्टेप बाय स्टेप. तर हे जे त्याचा रस्ता आहे, पहिले आपण याला एक नाव देऊ ज्याने तो ट्रॅव्हल करतो. त्याला आपण काय नाव देणार आहे? ट्रॅजेक्टरी. ट्रॅजेक्टरी ऑफ प्रोजेक्टाईल. प्रोजेक्टाईलने जो रस्ता कव्हर केलेला आहे, ज्या रस्त्याने तो गेलेला आहे, त्याला आपण काय म्हणणार आहे? ट्रॅजेक्टरी. ओके. पुढे या ट्रॅजेक्टरीवरती
तो कुठल्या कुठल्या पॉइंटला कधी कधी कुठे कुठे होता हे आपल्याला बघायचं आहे. पहिले इथे होता, मग इथे. तर आपण त्याचे असे सगळे पॉइंट्स मार्क करत जाऊ ट्रॅजेक्टरीवर. पुढे पहिला पोझिशन त्याचा चेक करा. ओरिजिन पासून फेकल्यानंतर तो पहिले कुठे आला, इथे. तर त्याची फर्स्ट पोझिशन चेक करा, त्याची सेकंड पोझिशन चेक करा, त्याची नेक्स्ट पोझिशन चेक करा. तर तुम्हाला असं दिसेल की तो पुढे पण चाललाय, तो वर पण चाललाय, पुढे पण चाललाय, वर पण चाललाय, पुढे पण चाललाय, वर पण चाललाय. मग एक पॉइंट येणार, एक ठराविक पॉइंट येणार, एक सर्टन पॉइंट येणार, म्हणजेच हा, जिथे यू कॅन सी द प्रोजेक्टाईल इज मुव्हिंग अहेड. पुढे चाललेला आहे पण वर चाललेला नाहीये. याच्या आधीची स्टोरी काय होती, तो पुढे जातो, वर जातो, पुढे जातो, वर जातो. पण या पॉइंटला काय झालं, तो पुढे जातोय, तो वर जात नाहीये. त्यानंतर काय झालं, त्याच्या पुढची स्टोरी, तो पुढे तर चाललाय पण खाली येतोय, पुढे चाललाय, खाली येतोय, पुढे चाललाय, खाली येतोय. आणि असं करता करता शेवटी येऊन तो ग्राउंडवरच पडतो. बरोबर आहे. मग या सगळ्या पोझिशन्सला बघितल्यानंतर जी मेन पोझिशन होती, जिथे तो पुढे तर जात होता पण वर जात नव्हता, त्या पॉइंटला जर का तुम्ही ग्राउंड पासून काउंट केलं तर त्या डिस्टन्सला आपण म्हणतो ॲज मॅक्झिमम हाईट. आणि तो जिकडनं निघालेला आणि तो जिथे येऊन पडला, हे नका बघू, जिकडनं तो निघालेला आणि तो जिथे येऊन पडलेला, हा जो डिस्टन्स आहे, या डिस्टन्सला आपण काय म्हणणार, याला आपण म्हणणार ॲज रेंज. आता हे जे काही सांगितलं ना मी तुम्हाला, दीज ऑल आर डेफिनेशन्स विच यू हॅव टू डू. द ओनली डिफरन्स इज डोंट बाय हार्ट देम, जस्ट गो थ्रू द बेसिक्स. अच्छा, काय काय डेफिनेशन्स होते. फर्स्ट थिंग, आठवत आहे, अँगल ऑफ प्रोजेक्शन. अँगल ऑफ प्रोजेक्शन कुणामध्ये आहे, हे डेफिनेशन आहे. कितीच्या स्पीडने फेकलेलं आहे, वेलॉसिटी ऑफ प्रोजेक्शन. कितीची हाईट कशी मोजली आपण, आणि कितीचा डिस्टन्स, इकडनं फेकलं, इकडे येऊन तो पडला. हे सगळे डेफिनेशन्स आहेत जे काही वेळात आपण बघणार आहोत. सो लेट्स स्टार्ट विथ द फर्स्ट डेफिनेशन. अच्छा, पहिली डेफिनेशन आहे वेलॉसिटी ऑफ प्रोजेक्शन. म्हणजेच काय, फेकताना वेलॉसिटी काय असणार, दिस इज व्हॉट यू हॅव टू डिस्क्राईब. अच्छा, द डेफिनेशन गोज दिस वे, द वेलॉसिटी विथ विच अ प्रोजेक्टाईल इज प्रोजेक्टेड. बस एवढंच आहे. द वेलॉसिटी विथ विच, ज्या वेलॉसिटीने द प्रोजेक्टाईल इज प्रोजेक्टेड, एखाद्या प्रोजेक्टाईलला आपण फेकतो, इज नोन ॲज वेलॉसिटी ऑफ प्रोजेक्शन. दॅट इज युअर फर्स्ट डेफिनेशन. युअर सेकंड डेफिनेशन इज अँगल ऑफ प्रोजेक्शन. अच्छा, अँगल ऑफ प्रोजेक्शन कुठे होतं, असं फेकणार तर हा अँगल. हे डेफिनेशन्स लिहिताना जस्ट मेक शुअर अँगल बद्दल विचारलं गेलं, ऑलवेज यूज द वर्ड बिटवीन. अजून पण एक वे आहे लिहिण्याचं, पण ते नंतर सांगेन. बिटवीन, ह्या दोन बोटांच्या मधला अँगल, बिटवीनचा अर्थ असतं कमीत कमी दोन जणांच्या मध्ये असणार तो. सो बिटवीन यायला पाहिजे आणि त्याच्यानंतर कुणाच्या आणि कुणाच्या मध्ये. बरोबर आहे. तर अँगल ऑफ प्रोजेक्शन जेव्हा आपण म्हणतो, बरोबर आहे, हे अँगल आहे. सो यू हॅव टू डिस्क्राईब दिस, यू हॅव टू डिस्क्राईब दिस. बरोबर आहे. अच्छा, हे काय आहे, हॉरिझॉन्टल. आणि हे काय आहे, इनिशियल वेलॉसिटी ऑफ प्रोजेक्टाईल. म्हणजे प्रोजेक्टाईलला फेकताना इनिशियली काय वेलॉसिटीने फेकलेलं आहे बघा. जसं तुम्ही फेकाल त्याची वेलॉसिटी बदलत जाणार आहे, पण फेकतानाची त्याची जी वेलॉसिटी होती ती. बरोबर आहे. सो या दोघांमधला अँगल, तर मी स्टार्ट करणार अँगल बिटवीन, या दोघांच्या मधला अँगल. ठीक आहे ना. द अँगल बिटवीन इनिशियल वेलॉसिटी ऑफ प्रोजेक्टाईल and horizontal is known as angle of projection. The third definition is maximum height.
अच्छा, मॅक्झिमम हाईट कुठे आलेली? असं फेकल्यानंतर असं झालेलं. तर मॅक्झिमम हाईट आपण कशी मोजतो? फेकल्यानंतर हा जो पॉइंट असतो, हा पॉइंट आठवतं, या पॉइंट बद्दल मी काय सांगितलेलं? स्टोरी आठवते? जिथे पुढे जातं पण वर नाही जात, तो पॉइंट आपण इम्पॉर्टंट कन्सिडर केलेला, राईट? तर या ट्रॅजेक्टरीमध्ये हा जो पॉइंट आहे, ज्याची स्टोरी काय आहे, तो पुढे तर जातो पण वर नाही जात, त्याचा डिस्टन्स आपण कुठनं मोजणार आहोत? हॉरिझॉन्टल किंवा ग्राउंड, काही म्हटलं तरी चालेल. तर हा जो डिस्टन्स असतो कुठून कुठपर्यंत? हायेस्ट पॉइंट पासनं ग्राउंड, हे तुम्हाला लिहायचं आहे. द हायेस्ट पॉइंट हे यायला पाहिजे. द डिस्टन्स बिटवीन द हायेस्ट पॉइंट अटेन्ड बाय द प्रोजेक्टाईल. डिस्टन्स बिटवीन म्हणजे कळतं याच्यामध्ये कुठलं? हायेस्ट पॉइंट अटेन्ड बाय द प्रोजेक्टाईल अँड द हॉरिझॉन्टल किंवा ग्राउंड. द डिस्टन्स बिटवीन द हायेस्ट पॉइंट अटेन्ड बाय द प्रोजेक्टाईल अँड द ग्राउंड is known as the maximum height of the projectile. Next definition, horizontal range. Horizontal range, इकडनं फेकलेलं इथे येऊन पडलेलं, इकडनं फेकलेलं आणि इथे येऊन ते पडलं. तर हे जे डिस्टन्स असतं, हे जे डिस्टन्स आहे, डिस्टन्स कुणामध्ये? बिटवीन दिस पॉइंट अँड दिस पॉइंट. फर्स्ट लेट अस टॉक अबाउट दिस पॉइंट. हा पॉइंट कुठला आहे? जिथे आपण त्या प्रोजेक्टाईलला प्रोजेक्ट करतो, म्हणजे त्याला आपण म्हणणार पॉइंट ऑफ प्रोजेक्शन. म्हणजेच काय? एखादी गोष्ट घेतली आणि मी इकडनं ड्रॉप केली, तर हा पॉइंट काय झाला? पॉइंट ऑफ ड्रॉपिंग. तसं इकडनं फेकलेलं, त्याला आपण काय म्हणणार? पॉइंट ऑफ प्रोजेक्शन. पॉइंट हे सगळं नका घेऊ, पॉइंट इकडनं फेकलेलं आहे, पॉइंट ऑफ प्रोजेक्शन. इथून याला डिस्क्राईब करा. आता हा कोण आहे? जिथे तो येऊन पडला, जिथे तो प्रोजेक्टाईल आला आणि लँड झाला, हा पॉइंट आणि हा पॉइंट यांच्यामधला डिस्टन्स. द हॉरिझॉन्टल डिस्टन्स बिटवीन the point of projection of the projectile and the point where it lands on the horizontal. हा पॉइंट जिथे तो येऊन पडलेला आहे, हा कशावरती आहे? हॉरिझॉन्टल वरच आहे, एकाच लाईनीत आहेत, जिकडनं पाठवलेलं ते पण आणि जिथे तो येऊन पडला ते पण. द हॉरिझॉन्टल डिस्टन्स बिटवीन द पॉइंट ऑफ प्रोजेक्शन of the projectile and the point where the projectile lands on the horizontal is known as the range. आणि सध्यापुरता the last definition that is required very much in this chapter is trajectory. ट्रॅजेक्टरी आठवते? फेकल्यानंतर असा गेला आणि पडला. रस्ता कुणाचा रस्ता? प्रोजेक्टाईलचा. The path along which the projectile travels. तो रस्ता ज्या रस्त्याने तो प्रोजेक्टाईल ट्रॅव्हल करतो, तो या रस्त्याने गेला, हा जो रस्ता आहे, the path along which the projectile travels is known as the trajectory.